बसलोय आणि आईच्या हातात काय आहे सांगा. मॅजिक. मॅजिक. सोंडे आईच्या हातात आहे डोरेमॉन. आणला कोणी दिव्याने नाही. किती आणल्यान तो डोरेमॉन. कशी काय मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग. तर पहिले तर तुम्हाला गुड इव्हनिंग आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा समृद्धीचा आणि भरभराटीने जावं. तर मंडळी आज तर दावत आहे एकदम खतरनाक. तर या वर्षातला पहिला रसाळ फणस आम्ही खाणार आहोत. बऱ्याच लोकांनी खाऊन झालेले आहेत, आम्ही अजून टेस्टच केलेलं नाही. आणि आज घरी आल्या लगेच बघतोय तर काय घरी आणलेलं आहे फणस. तर आई इकडे ऑलरेडी आहे, तर खालीच बसतो आता. डायरेक्ट आई आता कट करेल सूर्य. आणि याला काय जास्त कष्ट नाही कट करताना, काय आई तुम्हाला दाखवतो. सो मंडळी तुम्ही बघू शकताय हा आहे फणस आणि दिलेला आहे सीमाच्या आईने मागच्या वेळेस. त्या दिवशी काय दिलं ताई? हिरवा फणस जिने दिला होता त्यांनीच या दिलेला आहे आपल्याला पिका फणस. आणि आम्ही अजून तरी खाऊक नाही काय. मी एक घर खाल्ले काप्या फणसाचं, भाड्यात गेले तेव्हा. त्या दिवशी खाल्लं. तुम्ही खाल्लाय? पण खाल्लं कच्चो. सो हा बघा, याला उघडायला काय एवढे कष्ट नाहीत, तुम्ही बघू शकताय. इझी आईची प्रॅक्टिस मोडली आता म्हणून. सो हा बघा अशा प्रकारे इतकं उघड तरी खूप झालो. कसलं दिसता बघ खतरनाक घर एकदम. तर या मंडळी खायला. आई इकडे पप्पा खाऊन बघूया. घ्या मग दे तू हाताला. भांड्यात काढायच्या. दिव्या घरे बिरे असला भांड्यात काढायच्या. प्लेट दे. मस्त होत. आणि गोटी मंडळी ठेवून द्यायचे. त्याची भाजी पावसाळ्यात करू गावतरी नाही ठेवून द्यायचे ना, असे बारीक बरं लागतात मस्त. एक लागलो हे बघा याचे वडे करतात ना, येतात हा करू का ठेवून देऊ हाताकडे म्हणजे ते लगेचच्या लगेच काढून करू. सुकवतो काय विषय ना. बाबू घरे खातो लोक विचार. मस्त लागतात. डेग कसं नाही सगळं काही ठेवतं. बाबू नाही खायचं, एकच घर होईल. दिव्या नाही खाणार, जास्त खावत नको. म्हणजे याचं वैशिष्ट्य एक दोन खायत राहलाय ना, काय खायतच राहतलं रस वगैरे नाही. जास्त खायचं पोट फुगत. तिचं वार्तेकच जाऊ नको, आजार पण तुझा आधी पाठ करत असता. मला रसाच आवडतो, कापे खायला तर पोट फुगत. कोणाकोणाला रसा आवडतात, कोणाकोणाला कापे, कमेंट करून नक्की सांगा. मला रसा आवडतो. तू रसा आवडतात कापे? अजिबात नाही. अरे कापे खाले तर माझं पोट फुगता. पोटात चौकतला मला, मी खाणार नाही उलटा. सो मंडळी अशा प्रकारे या वर्षातला आपलं फणस खाऊन झालेला आहे. म्हणजे गरे कापे तर खाल्ले नाहीत, आता फक्त राहिले ते म्हणजे आंबे. नाही आंबे खालो का झाला, कम्प्लीट झाला सगळं. आणि पिकी करणार जांभळा अजिबात नाही माका. मी म्हणजे भाड्याला गेलो होतो तर त्या भाड्यावाल्याने घेतलं नाही जांभळा, माका 4 दिल्याने. खाऊकच नाही. 4-5 वर्ष झाली जांभळा खायला. सो तुम्ही फणस खाता काय नाही, फणस आवडतो काय नाही, कमेंट करून नक्की सांगा. तर 100 तुम्ही आणताला. 50 रुपये जांभळा आवडतो आणि 50 रुपये तू काय करू तुला जांभळा खावल्याशी मतलब म्हणते बरोबर की ना. 50 पप्पा सांगतात 50 देऊ, 50 ना 100 माका द्या. मी 50 बाजारातून आणतोय. पप्पा ऐक मी 100 देतोय, जांभळा तू आणून द्यायची. चल दे तुला काय सांग. त्या दिवशी बघलोय मी बाजारात इको होईल. मंडळी गप्पा गोष्टी चालणारच आहे. तर टाइम झालेला आहे आपला आंघोळ करायचा. मंडळी फायनली आंघोळ झालेली आहे आणि टाइम झालेला आहे चहा प्यायचा. आणि वाजलेले आहेत तोपर्यंत 7:50 झालेली आहेत. तर मंडळी आज भाड्याला गेलो होतो तेंडोली गावात आणि तिकडे मी मस्त रवळनाथ मंदिर बघून आलोय. तर रवळनाथ मंदिर तुम्हाला उद्या मिनी ब्लॉगमध्ये बघायला मिळणार. तर मिनी ब्लॉग्स पण चालू केलेले आहेत रीलवरती, तर तुम्ही जाऊन बघू शकता. पण मालवणीमध्ये आहेत, पण ऐकायला तुम्हाला मजा येणार 100%. 100% बोलत होतो. आणि दुसरी गोष्ट तर टाईम भेटत नाही जास्त ब्लॉग करायला गेल्यानंतर भाड्याला, त्याच्यामुळे ते मिनी ब्लॉगचं डोक्यात आलं माझ्या की दाखवू शकतो बऱ्यापैकी 1-1.5 मिनिटात. तर तुम्हाला नक्कीच आवडतील. तर यूट्यूबवरती बघत असाल तर जाऊन नक्की फॉलो करा. कोकण किंग ओमकार पेज आहे FB वरती, तिकडे तुम्हाला रील पण मस्त मस्त बघायला मिळणार. तर आपला चहा रेडी झालेला आहे आणि चाय प्यायला जाऊयात. चला आपला खाऊचा डबा. बाबू तिकडे गाडी देत होता, तो आलेला आहे आता चहा प्यायला बसलाय. बाबू आणि मी. पप्पा काय घरी नाहीत आणि आई आणि जेवणाच्या तयारीत.
मस्त लागतं एकदम पेज बटर कुरकुरीत. फायनली चहा पिऊन झालेला आहे आणि इकडे बसलोय. सगळेच जण आहेत, तुम्ही बघू शकता. पप्पा कुडाला गेलो तर आत्ता आले, सोड्याची बॉटल घेऊन आले. तर सोडा सगळ्यांचा पिऊन झालेला आणि बसलोय. आणि आईच्या हातात काय आहे सांगा? मॅजिक. मॅजिक. सोंडे आईच्या हातात आहे डोरेमॉन. आणला कोणी? दिव्याने. नाही किती आणले तो डोरेमॉन. गॅजेट काढतो आता तो आणि आईचं मनोरंजन करतो. जेवण करून मदत करतो दिव्याक तो सोबती असा तो एक मदत करतो डोरेमॉन. सो मंडळी हा आहे पिगी बँक ना, डोरा बँक. डोरा बँक. पैसे साठव, उद्घाटन कर दिव्या. हा 20 रुपयाची नोट आण. शुभ मुहूर्त. मग घालूच्या आधी काढायची स्वप्न आणि ह्यो फायदाच नाही म्हणजे ह्यो एका खालना बूज असा पैसे कधी लंपात जाऊ शकतो त्याच्यातनं. असा मग काहीतरी बुतूर कोण टाकले? टाकला मग आता काय का 20 माझ्या बरोबर टाकतं. हा टाक टाक. नको नको टाक टाक. चला उद्घाटन झालं आईकडनं. आईचे असते उद्घाटन. पिगी बँक. आणि मंडळी आज आम्ही काही जोक घराकडे नाही हो, म्हणजे बाबू आणि मी नाही हो. आज प्रसादाचा वाढदिवस आहे, तर प्रसादाचा वाढदिवसाची खूप खूप शुभेच्छा. आणि आम्ही जातो जोक. वाटता बरं ना? आता भराची वाट बघते रे आई, कधी भरता आणि कधी उघडतो. पटपट टाकलंच तर लवकर भरतो. चिल्लर टाकल्यावर उशिरा भरलो असतं. येस दिसतं भारी खतरनाक. तर गप्पा गोष्टी तर झालेल्या आहेत आणि आलो आपण आपल्या खालच्या घरी. आणि जसं की बोललो होतो की प्रसादाचा वाढदिवस आहे, तर बाबू आणि मी आता जायला तिकडे निघतोय. तर त्याच्यानंतर येऊन मस्त व्लॉग एडिट करायचा आणि सकाळी मग गाडीवरती परत निघायचं आहे भाड्याला. उद्या रेल्वेला जायचं आहे पहिलाच. सो आय होप तुम्हाला आजचा व्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय.